Good morning student. Today we discuss vertical circular motion. In previous lecture we already studied the application and then next conical pendulum, and last we studied the period of conical pendulum and frequency of conical pendulum. Today we discuss vertical circular motion VCM. What is meant by vertical circular motion? A body revolves in a vertical circle such that its motion at different point is different. Such a motion of the body is called vertical circular motion. Simple आहे. जी काय बॉडी असणार आहे सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे, पण कशी? वर्टिकल सर्क्युलर मोशन. म्हणजे जे काही सर्कल्स मिळणार आहे आपल्याला ते कसे मिळणार आहे? वर्टिकल सर्कल मिळणार आहे. कोनिकल पेंडुलम मध्ये कसे मिळायचे आपल्याला? हॉरिझॉन्टल सर्कल मिळत होते, बरोबर. वर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये कसे मिळेल आपल्याला? वर्टिकल सर्कल्स. ओके. A body revolves in a vertical circles. बॉडी कशी रिव्हॉल्व होणार आहे? इन अ वर्टिकल सर्कल्स. पण वर्टिकल सर्कल मध्ये फिरताना जे काही पोझिशन असणार आहे, डिफरंट पोझिशन, लोअर पोझिशन असेल, टॉपची पोझिशन असेल किंवा मिडवे कुठली पोझिशन असेल, प्रत्येक पॉइंटला काय चेंज होणार आहे? बॉडीची मोशन काय होणार आहे? चेंज होणार आहे. मोशन चेंज होईल म्हणजे काय चेंज होईल? एक तर तिची डिरेक्शन चेंज होईल, अजून काय चेंज होऊ शकतो? मे बी स्पीड. ओके. स्काय रॉकेट बघितलं सर्वांनी, स्काय रॉकर, बरोबर. यात्रेमध्ये आपण गेल्यानंतर बसतो स्काय रॉकर, यासारखा भाग दिसतोय. ओके. सपोज इथे जो काही पार्टिकल आहे कसा फिरतोय? अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन मध्ये, बरोबर. आयरो दाखवले कसा फिरतोय? अँटी क्लॉकवाईज. सपोज किती पोझिशन मिळेल आपल्याला? ए सगळ्यात टॉपची पोझिशन, सी मिडवे, बी लोअर पोझिशन आणि डी आणि सी दोन्ही कशा असणार आहे? सेम पोझिशन असणार आहे. म्हणजे जो काही पार्टिकल असणार आहे तो पार्टिकल कुठले सर्क्युलर मोशन दाखवतोय? वर्टिकल सर्क्युलर मोशन. हॉरिझॉन्टल कोण दाखवत होता आपल्याला? कोनिकल पेंडुलम. ओके. मग आता काय की प्रत्येक पॉइंटला आल्यानंतर मोशन काय होणार आहे? चेंज होणार आहे. म्हणजे डिरेक्शन काय होणार आहे? चेंज होईल. अजून काय चेंज होईल? स्पीड. इथून डाऊनवर्ड डिरेक्शन येताना स्पीड काय होत जाईल? इन्क्रीज होत जाईल. आणि B2 परत अपवर्डला एकडे जाताना स्पीड काय होत जाईल? डिक्रीज होत जाईल, बरोबर. टॉप टू बॉटम स्पीड इन्क्रीज होईल आणि बॉटम टू टॉप स्पीड काय होणार आहे? डिक्रीज होणार आहे. म्हणजे मोशन चेंज होते. म्हणजे काय चेंज होणार आहे? स्पीड ऍज वेल ऍज डिरेक्शन. प्रत्येक पॉइंट आपण चेक करा, डिरेक्शन काय होणार आहे? चेंज होणार आहे. ओके. आता वर्टिकल सर्क्युलर मोशन आपल्याला 3 प्रकारे शिकायची. त्यातली पहिली केस बघूया. पॉइंट मास अंडरगोइंग वर्टिकल सर्क्युलर मोशन. म्हणजे काय की रॉड असेल, सपोज हा रॉड असेल, हा सुद्धा वर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये फिरू शकतो, बरोबर. पण या रॉड ऐवजी मी काय करतो? एक स्ट्रिंग घेतोय, कालच बघितले आपण. ठीक आहे. स्ट्रिंगला काय ऍड करूया आपण? एक बॉब. आणि तो बॉब कसा फिरतोय? वर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये फिरताना त्याच्या काय कंडिशन असेल ते बघायचं आपल्याला. त्या कंडिशन स्टडी करताना किती पोझिशन बघावे लागेल आपल्याला? 4 पोझिशन. त्यापैकी 2 पोझिशन कशा असणार आहे? सेम असणार आहे. सी आणि डी पोझिशन. दोन्ही पोझिशनच्या कंडिशन कशा असणार आहे? सेम मिळेल. दोन्ही पॉइंटला असणाऱ्याची व्हेलॉसिटी सुद्धा सेम मिळेल. दोन्ही ठिकाणी असणारे डिरेक्शन पण कशा मिळेल आपल्याला? सेम मिळेल. फक्त अपवर्ड आणि डाऊनवर्ड एवढाच फरक पडेल. डाऊनवर्डला येताना व्हेलॉसिटी इन्क्रीज होईल, अपवर्डला जाताना व्हेलॉसिटी काय होईल? डिक्रीज होईल. एवढा चेंज आहे फक्त, बाकी जास्त काही चेंज नाही. ठीक आहे. मग त्यातली पहिली केस बघूया आपण. मास. विच मास? बॉब. एका पर्टिक्युलर पॉइंटला मास काय झालेला असणार आहे? कॉन्सन्ट्रेट झालेला असेल. आणि एका पॉइंट मास जो असतो त्याला आपण काय म्हणतो? बॉब. मास टाइड टू ए स्ट्रिंग. एका दोऱ्याला तो मास आपल्याला बांधायचा आहे आणि कसा फिरवायचा आहे? वर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये. आता इथे असताना काय कंडिशन असेल ते आपण बघूया. अ बॉब टाइड टू ए मासलेस अँड फ्लेक्सिबल स्ट्रिंग. कालच बघितलं आपण. मासलेस आणि कशी पाहिजे आपल्याला? फ्लेक्सिबल. का पाहिजे ते पण बघितले आपण. त्याला तो बॉब काय करायचा आपल्याला? अटॅच करायचा आहे. ओके. सो दॅट बॉब परफॉर्म्स वर्टिकल सर्क्युलर मोशन. अशा प्रकारे मासलेस आणि फ्लेक्सिबल स्ट्रिंगला तो मास ऍड करायचा आहे की जेणेकरून त्याला आपण मोशन मध्ये आणल्यानंतर तो बॉब कुठली मोशन दाखवेल? वर्टिकल सर्क्युलर मोशन. ओके. ऍट एनी पोझिशन. सपोज हा बॉब आहे, वर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये फिरतोय आणि इथे सेंटर असेल. सपोज सेंटरला काय म्हणूया आपण? ओ इथे सेंटर असेल. इथे तो मास फिक्स केलाय. म्हणजे स्ट्रिंगचा हा काय झाला? रिजिड सपोर्ट. या सपोर्टला इथे काय केली आहे? स्ट्रिंग फिक्स केली आहे. बॉब त्याच्या टोकाला आहे आणि असं वर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये काय होतोय? तो फिरतोय. अशा वेळेस कुठल्याही पोझिशनला आपण जर गेलं, ऍट एनी पोझिशन ऑफ बॉब देयर आर ओनली 2 फोर्सेस. किती फोर्सेस असणार आहे? 2 फोर्स. आता मास कुठेही असेल,
कुठल्याही पॉइंटला गेला अर्थ ग्रॅव्हिटेशनल फील्डच्या आतमध्ये असेल तर तो जो काही ऑब्जेक्ट असेल तो ऑलवेज कुठे अट्रॅक्ट होणार आहे टुवर्ड्स द अर्थ म्हणजे कसा डाऊनवर्ड डिरेक्शन मध्ये आणि डाऊनवर्ड डिरेक्शन मध्ये कुठला फोर्स असतो वेट mg पहिला फोर्स वेट mg ऑलवेज डिरेक्टेड व्हर्टिकली डाऊनवर्ड आणि आता दुसरा काल बघितलं आपण स्ट्रिंग त्या बॉब वरती म्हणजे त्या बॉबला दूर जाऊन देते का नाही त्याला स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करते पण त्याच्यावरती असणारा सेंट्रिपेटल आणि सेंट्रिपिटल फोर्स मुळे तो कुठले मोशन दाखवतो सर्क्युलर मोशन मग त्या बॉब वरती ती स्ट्रिंग कंटिन्युअसली काय अप्लाय करणार आहे फोर्स कशामुळे ड्यू टू द टेन्शन फोर्स ड्यू टू द टेन्शन अलोंग द स्ट्रिंग बट ती त्याला कुठे अट्रॅक्ट करत असते नेहमी स्वतःकडे म्हणजे कशी टुवर्ड्स द सेंटर म्हणजे ही जी काय स्ट्रिंग असेल एक स्ट्रिंग आपण इथे ड्रॉ करूया सपोज ही स्ट्रिंग आहे इथे काय आपल्याकडे बॉब हा व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये बरोबर पण इथनं तो बाहेर जातोय का नाही जर आपण स्पीड कमी केला तर तो कुठे सेंटरकडे येण्याचा प्रयत्न करेल म्हणजेच काय फोर्स ड्यू टू कशामुळे टेन्शन मुळे कसा ऍक्ट होणार आहे तो ऑलवेज अलोंग द स्ट्रिंग अँड टुवर्ड्स द सेंटर मीन्स व्हॉट कुठल्या पोझिशन असेल ए ला असेल बी ला असेल सी ला असेल किंवा डी पोझिशनला बॉब असेल त्यावरती नेहमी किती फोर्सेस असणार आहे ओनली टू फोर्सेस व्हिच वन फर्स्ट वन इज वेट mg which is directed vertically downward and second one force due to the tension along the string and towards the center ओके आता आपल्याला प्रत्येक ठिकाणी असणारी व्हेलॉसिटी कॅल्क्युलेट करायची आहे बरोबर ए पोझिशन असताना त्या बॉबची व्हेलॉसिटी किती असेल बी पोझिशन असताना व्हेलॉसिटी किती असेल सी आणि डी दोन्ही ठिकाणी असताना व्हेलॉसिटी कशी असेल सेम असेल ती असेल किती असेल ती आपल्याला काय करायची आहे फाइंड आउट करायची आहे मग सगळ्यात पहिले ती पहिली पोझिशन घेऊया काय अप्पर मोस्ट पोझिशन अप्पर मोस्ट म्हणजे सगळ्यात वरती व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये तो बॉब कुठे असेल तो ए पोझिशनला कुठे असेल तो ए पोझिशनला आता ए पोझिशन कडे जर व्यवस्थित बघितलं ही स्ट्रिंग असेल बरोबर म्हणजे टेन्शन कशाच्या अलोंग स्ट्रिंग म्हणजे कसं टुवर्ड्स द डाऊनवर्ड टेन्शन कुठे असणार आहे टुवर्ड्स द डाऊनवर्ड सपोज ए पोझिशनला टेन्शन किती घेऊया टी ए टी फॉर टेन्शन ए फॉर पॉइंट ओके टेन्शन टी ए कसं आहे व्हर्टिकली डाऊनवर्ड आणि वेट mg ऑलवेज कसं असणार आहे व्हर्टिकली डाऊनवर्ड म्हणून बघा इथे मी पॉइंट राईट केलाय बोथ फोर्सेस दोन फोर्सेस वेट mg and tension TA are downwards दोन्ही पण कुठल्या डिरेक्शन असणार आहे डाऊनवर्ड अँड टुवर्ड्स द सेंटर डाऊनवर्डला आहे पण कुठे येत आहे टुवर्ड्स द सेंटर आणि वी नो व्हेरी वेल द फोर्स ऍक्टिंग ऑन द पार्टिकल टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल व्हिच इज कॉल्ड ॲज सेंट्रीपेटल फोर्स ओके आता या दोघांचा रिझल्टंट फोर्स काय असायला पाहिजे सेंट्रीपेटल फोर्स आता यावरून इक्वेशन तयार करूया बोथ फोर्सेस दोघेही सेम डिरेक्शन आहे व्हर्टिकल डाऊनवर्ड डिरेक्शनला आहे म्हणजे काय mg प्लस TA इज इक्वल टू टुवर्ड्स द सेंटर कुठला फोर्स सेंट्रीपेटल म्हणजे या दोघांच्या ऍडिशनच्या इक्वल टू काय म्हणू शकतो आपण सेंट्रीपेटल फोर्स आता सेंट्रीपेटल फोर्सचा फॉर्म्युला काय mv² अपॉन r v इज द linear velocity at point A linear velocity किती घेतली आपण va म्हणजे v कशाने रिप्लेस होणार आहे va ने म्हणजे फायनल फॉर्म्युला काय मिळेल आपल्याला mva² अपॉन r ओके आता कन्सिडरेशन करा की बॉब कुठे आपला ए पोझिशनला त्याला तिथं मूव्ह करण्यासाठी काही एक्सेस एनर्जी अप्लाय करायची गरज आहे नाही ऑटोमॅटिकली त्याला तिथं रिलीज केलं की तो कुठे येणार आहे डाऊनवर्ड डिरेक्शन येणार सपोज मार्कर मी इथे पकडला या मार्कर इथून खाली आणण्यासाठी मला स्वतःला काही एनर्जी वापरावी लागणार आहे का नाही ओनली ड्यू टू द ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या साइडने तो मार्कर ऑलरेडी कुठे येणार आहे डाऊनवर्ड डिरेक्शनला येणार आहे म्हणजेच बॉब ज्यावेळेस कुठे असेल ए पोझिशनला असेल त्यावेळेस त्याला एक्सेस एनर्जी प्रोव्हाइड करायची गरज आहे का नाही एक्सेस एनर्जी नाही म्हणजे स्ट्रिंग काही टेन्शन अप्लाय करेल का नाही एनर्जी यूज होणार आहे की इथे काही नाही यूज होईल पण त्याची असेल की आणि ड्यू टू द ग्रॅव्हिटेशनल फोर्स पण स्ट्रिंगला स्वतः काही एनर्जी अप्लाय करायची गरज आहे नाही म्हणजेच ऍट पॉइंट ए टेन्शन TA इज इक्वल टू किती असायला पाहिजे 0 सो टेन्शन TA इज इक्वल टू 0 ऍट पॉइंट ए ला टेन्शन TA किती असेल 0 ही व्हॅल्यू या इक्वेशन मध्ये पुट आउट करूया काय मिळेल मग आपल्याला mg इज इक्वल टू mva² अपॉन r जस्ट मिनिट TA
इज इक्वल टू 0. कधी 0 असेल? सपोज बॉब खूप स्पीडने फिरतोय त्यावेळेस तुम्ही काय त्यावरती फोर्स अप्लाय नाही करणार का? नाही करेल. पण 0 कधी असेल? ज्या वेळेस तो बॉब व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये स्पीड किती असेल? मिनिमम स्पीड असेल त्याच वेळेस. मॅक्सिमम स्पीड असताना काही ना काही टेन्शन इथे काय करावं लागणार आहे? अप्लाय करावं लागेल. पण मिनिमम स्पीड आहे खूप कमी, स्लोली तो स्कायरॉकर काय होतोय? मूव्ह होतोय. त्यावेळेस काही एक्सेस फोर्स वापरायची गरज आहे का? नाही. पण खूप फास्टली मूव्ह होतोय. मे बी इथनं ऑब्जेक्ट बाहेर जाऊ शकतो म्हणजे स्ट्रिंग त्यावरती काहीतरी फोर्स काय करणार आहे? स्वतः अप्लाय करेल. पण स्लो मध्ये अप्लाय करायची गरज आहे का? नाही. म्हणजे ही कंडिशन कधी मिळेल आपल्याला? ओनली फॉर मिनिमम स्पीड. ओनली फॉर मिनिमम स्पीड म्हणजे ज्या वेळेस व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये पार्टिकलचा स्पीड कसा असेल? मिनिमम असेल त्या आणि त्याच वेळेस टेन्शन किती असेल? 0 असेल. ओके. मग VA स्पीड कसा आहे? मिनिमम आहे. लक्षात ठेवा. आता mg इज इक्वल टू mva स्क्वेअर अपॉन काय? r. व्हॅल्यू कशाची कॅल्क्युलेट करायची आपल्याला? VA. सो r इकडे कसा आहे? डिवाइडेड. इकडे आल्यावर काय होईल? मल्टिप्लाय होईल. m इकडे मल्टिप्लाय, इकडे आल्यावर काय होईल? डिवाइड. किंवा सिंपली दोन्ही साइडला m काय करूया आपण? कॅन्सल करूया. सो VA स्क्वेअर इज इक्वल टू काय मिळेल आपल्याला? RG. हे डाऊट आता इथपर्यंत. बट स्पीड कुठला आहे? मिनिमम स्पीड आहे म्हणून तर टेन्शन कसं आहे? 0 आहे. सो VA काय करूया आपण? रिप्लेस करूया मिनिमम ने. आता आपल्याला स्पीड हवाय का? काय पाहिजे आपल्याला? फक्त VA. सो टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड. VA कसा स्पीड आहे? मिनिमम स्पीड. स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काय होईल? कॅन्सल. इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ RG. काय मिळेल आपल्याला? VA minimum is equal to square root of RG. This is the minimum speed at uppermost position when particle performing vertical circular motion. ठीक है. सेकंड पोझिशन लोअरमोस्ट पोझिशन B. आता बॉब कुठे असेल आपला? B पोझिशनला. जी सगळ्यात कुठे असणार आहे? लोअर मोस्ट पोझिशनला, ऍट पोझिशन B. आता इथे जर ऑब्झर्व केलं पहिला फोर्स वेट mg कुठे असणार आहे? व्हर्टिकली डाऊनवर्ड. आणि इथे काय असेल? आपली स्ट्रिंग असेल. बरोबर. म्हणजे अलोंग द स्ट्रिंग असणारा टेन्शन कुठे असेल? व्हर्टिकली अपवर्ड. म्हणजे काय? TB इज द टेन्शन ऍट पॉइंट B अलोंग द स्ट्रिंग which is directed vertically upward towards the center. ओके. आता दुसरा काय? mg वेट mg ऑलवेज कसा असणार आहे? व्हर्टिकली डाऊनवर्ड. म्हणजे जो टुवर्ड्स असेल तो कसा घेणार आपण? पॉझिटिव्ह. जो अवे असेल तो कसा घेणार? निगेटिव्ह. मग बघूया आता टुवर्ड्स द सेंटर काय आपल्याकडे? TB. सो TB कसा घेणार? पॉझिटिव्ह मायनस वेट mg इज इक्वल टू टुवर्ड्स द सेंटर असणारा फोर्स कुठला? सेंट्रिपेटल फोर्स. आणि सेंट्रिपेटल फोर्सचा फॉर्म्युला काय मिळेल आपल्याला? mv. कुठल्या पॉइंटला? आपण B पॉइंटला. आणि B पॉइंटची वेलोसिटी किती आहे? vb स्क्वेअर अपॉन r. ओके. काय डाऊट आता? पण आपल्याला इथे TB 0 आहे माहिती आहे का? किंवा TB ची व्हॅल्यू किती माहिती आहे का आपल्याला? नाही. ठीक आहे. मग थोडे हे इक्वेशन आपण स्किप करूया, थोडे बाजूला ठेवूया. ठीक आहे. आता आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस आपण कुठे येतोय? B पोझिशन कडनं कुठे जाणार आहे आपण? A पोझिशन कडे. बरोबर. किंवा A पोझिशन कडनं कुठे येतोय? B पोझिशन कडे. सपोज आपण पहिल्यांदा कुठली पोझिशन शिकलो? A. आता A कडनं कुठे आलोय आपण? B कडे आलोय. म्हणजे पार्टिकल कसा मूव्ह झालाय? A टू B. व्हेन पार्टिकल मूव्ह फ्रॉम A टू B. A कडनं कुठे आलाय? B कडे. मोमेंट वाढत गेली ना, स्पीड वेलोसिटी काय झाला? वेलोसिटी काय झाली? इन्क्रीज झाली. वेलोसिटी इन्क्रीज होते म्हणजे कुठली एनर्जी इन्क्रीज होते? कायनेटिक एनर्जी. ओके. काय इन्क्रीज होणार आहे? कायनेटिक एनर्जी. आता लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी माहिती आहे आपल्याला. टोटल एनर्जी ऑफ द सिस्टम रिमेन्स कॉन्स्टंट. आहे. म्हणजेच काय? कायनेटिक एनर्जी इन्क्रीज झाली आहे म्हणजे पोटेन्शियल एनर्जी काय व्हायला पाहिजे? डिक्रीज व्हायला पाहिजे. म्हणजेच काय? चेंज इन potential energy is equal to change in kinetic energy. इथे चेंज कसा आहे? डिक्रीज.
पोटेन्शियल एनर्जी काय होते डिक्रीज होते चेंज इन पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय डिक्रीज इन पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू चेंज इन कायनेटिक एनर्जी काय होणार आहे ते इन्क्रीज होणार आहे बघा काय इन्क्रीज होणार आहे कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला 1/2 mv² व्हेलॉसिटी ए कडनं बी कडे जातो त्यावेळेस व्हेलॉसिटी काय होणार आहे इन्क्रीज होणार आहे म्हणजे v ची व्हॅल्यू वाढली कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू पण काय होणार आहे इन्क्रीज होणार आहे कायनेटिक एनर्जी इन्क्रीज होते याचाच अर्थ काय पोटेन्शियल एनर्जी काय व्हायला पाहिजे डिक्रीज व्हायला पाहिजे आता चेंज इन पोटेन्शियल एनर्जी आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय mgh बरोबर ना h म्हणजे काय डिस्टन्स हाईट ओके आता इथे किती डिस्टन्स ट्रॅव्हल होणार आहे a टू b a टू काय b आता a टू b हा एवढा पार्ट म्हणजे काय रेडियस एवढा पार्ट म्हणजे काय रेडियस आणि a टू b म्हणजे काय रेडियस प्लस रेडियस r प्लस r किती मिळेल 2r म्हणजे याची व्हॅल्यू आपण काय पुट आउट करू शकतो इथे 2r किती पुट आउट करू शकतो आपण 2r बघा a टू कुठे आले आपण b काय कंप्लीट केलं आपण a टू सेंटर अगेन सेंटर टू b रेडियस प्लस रेडियस काय मिळेल ट्वाइस r म्हणजे काय घेऊ शकतो आपण चेंज इन पोटेन्शियल एनर्जी mg इनटू हाइट किती मिळाली आपल्याला ट्वाइस r डायमीटर ओके a टू b सगळं काय राईट करू शकतो आपण डायमीटर ओके इज इक्वल टू चेंज इन कायनेटिक एनर्जी आता इथे पण कायनेटिक एनर्जी काहीतरी आहे इथे पण आहे डायरेक्टली 0 आहे का राईट जशी पोटेन्शियल एनर्जी इथे येऊन किती होणार आहे 0 होणार आहे म्हणून आपण फक्त एकच घेतला पण इथे काय घ्यावं लागेल आपल्याला a पॉइंटची पण कायनेटिक एनर्जी काढावी लागेल आणि b पॉइंटची पण काय काढावं लागेल कायनेटिक एनर्जी आता दोन्ही पॉइंट पैकी कुठली कायनेटिक एनर्जी जास्त असणार आहे a ची किंवा b ची b पॉइंटची कारण इकडे येताना व्हेलॉसिटी इन्क्रीज होते ना म्हणजे इथे फायनली व्हेलॉसिटी कशी असणार आहे मॅक्सिमम असणार आहे म्हणजे a टू b ऍट पॉइंट a कायनेटिक एनर्जी किती मिळेल आपल्याला 1/2 va² ऍट पॉइंट b किती मिळेल 1/2 mvb² जास्त कुठली आहे म्हणजे चेंज कसा फाइंड आउट करतो आपण फायनल कायनेटिक एनर्जी मायनस इनिशियल कायनेटिक एनर्जी फायनल कुठल्या पॉइंटला आहे b पॉइंटला सो 1/2 mvb² मायनस इनिशियल पॉइंट म्हणजे कुठला a पॉइंट 1/2 mva² काय डाऊट आता इथे मल्टिप्लाय करून घेऊया ट्वाइस mgr इज इक्वल टू 1/2 आणि m कसा आहे दोन्ही मध्ये आहे कॉमन काढू शकतो आपण 1/2 इनटू m इन ब्रॅकेट vb² मायनस va² चालेल ओके हा 1/2 टू इकडे डिवाइड इकडे आल्यावर काय होईल मल्टिप्लाय ठीक आहे इकडे आल्यावर काय होईल मल्टिप्लाय m इकडे कसा आहे मल्टिप्लाय इकडे आल्यावर काय होईल डिवाइड आणि m काय होईल कॅन्सल सो काय मिळेल इक्वेशन मग 2 into 2 4gr m कॅन्सल झाला इज इक्वल टू vb² मायनस va² साइड चेंज करूया ठीक आहे vb² मायनस va² इज इक्वल टू 4gr आता VB ची व्हॅल्यू काढायची VA ची व्हॅल्यू माहिती आहे पहिल्याच्यात कॅल्क्युलेट केली आपण VA मिनिमम किती मिळाला होता आपल्याला VA मिनिमम किती मिळाला होता आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ RG फर्स्ट A पॉइंटला व्हेलॉसिटी किती मिळाली होती आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ RG इथे पुट आउट करूया मग काय मिळेल आपल्याला VB² मायनस स्क्वेअर रूट ऑफ RG ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 4RG कशाची व्हॅल्यू पुट आउट केली आपण VA मिनिमम स्क्वेअर आणि स्क्वेअर काय होईल कॅन्सल काय मिळेल मग आपल्याला VB² मायनस RG इज इक्वल टू 4RG इकडे मायनस RG तिकडे गेल्यावर काय होईल प्लस RG काय मिळेल इक्वेशन मग आपल्याला VB² इज इक्वल टू 4RG plus RG 4 plus 1 5RG कशाची व्हॅल्यू मिळाली आपल्याला VB² इज इक्वल टू किती मिळाले 5RG आपल्याला काय हवंय VB सो टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काय होईल कॅन्सल इज इक्वल टू काय मिळेल 5RG आणि कुठली व्हेलॉसिटी असेल VA हे कुठली व्हॅल्यू टाकली मिनिमम स्पीड ना सो VB पण कुठला स्पीड असणार आहे मिनिमम स्पीड सो VP minimum is equal to square root of 5RG. This is the
minimum possible speed at point B. ठीक आहे, दोन वेलोसिटीज कॅल्क्युलेट केल्या आपण ए पॉइंटला आणि कुठल्या बी पॉइंटला. ए पॉइंटला मिनिमम वेलोसिटी किती मिळाली आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ rg, बी पॉइंटला किती मिळाली स्क्वेअर रूट ऑफ 5rg. आता बघा ए पॉइंट टू कुठला पॉइंट कडे येतोय आपण बी पॉइंट, म्हणजे दोन्ही पॉइंटला असणारा टेन्शन सारखं आहे का नाही, दोघांमध्ये काहीतरी डिफरन्स असेल, तो डिफरन्स आपण काय करूया कॅल्क्युलेट करूया. ठीक आहे, म्हणजे त्यासाठी आपल्याला माहिती होतं ए पॉइंटला सेंट्रिपिटल फोर्स यूज करून इक्वेशन काय मिळालं होतं आपल्याला mg प्लस ta इज इक्वल टू mva स्क्वेअर अपॉन r. बरोबर, आणि तेच इक्वेशन बी पॉइंटला काय मिळालं होतं आपल्याला tb minus mg is equal to mvb square upon r. ठीक आहे, काय डाऊट आता इथपर्यंत. आता काय करूया इक्वेशन 2 मधनं इक्वेशन ए काय करूया सबट्रॅक्ट करूया, इक्वेशन 2 मधनं इक्वेशन 1 काय करूया सबट्रॅक्ट करूया, लेफ्ट साइड मधनं लेफ्ट साइड सबट्रॅक्ट करूया, राइट साइड मधनं राइट साइड. ठीक आहे, सो tb minus mg minus mg plus ta is equal to mvb square upon r minus mva square upon r. Okay, tb minus ta आधी राईट करूया, मायनस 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 mg काय मायनस टॉइस mg. बरोबर, इथे जर काढून टाकलं ब्रॅकेट आपण मायनस ने मल्टिप्लाय केलं तर काय मिळेल मायनस mg मायनस ta, tb मायनस ta आधी घेऊया मायनस mg मायनस टॉइस mg इज इक्वल टू m अपॉन r कॉमन घेऊया दोन्ही मध्ये, ब्रॅकेट मध्ये काय शिल्लक राहील आपल्याकडे vb स्क्वेअर मायनस va स्क्वेअर. काय डाऊट आता इथपर्यंत. ओके, आता vb स्क्वेअर आणि काय मिळालं आपल्याला va स्क्वेअर, दोघांची व्हॅल्यू माहिती आहे, दोघांची व्हॅल्यू काय करूया आपण इथे पुट डाउन करूया. काय मिळेल मग आपल्याला tb मायनस ta मायनस टॉइस mg इज इक्वल टू m अपॉन r ॲज इट इज. ठीक आहे, vb ची व्हॅल्यू vb स्क्वेअर, vb ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ 5rg ब्रॅकेट स्क्वेअर मायनस v ची व्हॅल्यू किती आहे स्क्वेअर रूट ऑफ rg ब्रॅकेट स्क्वेअर. इथे स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काय होईल कॅन्सल, इथे स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काय होईल कॅन्सल. मग काय मिळेल आपल्याला tb मायनस ta इज इक्वल टू टॉइस mg. ओके, इज इक्वल टू m ने मल्टिप्लाय केलं, सॉरी इथे काय शिल्लक राहिले ते आधी राईट करूया, m अपॉन r इन ब्रॅकेट 5rg मायनस rg. डन, 5rg मायनस rg किती मिळेल 4rg, m अपॉन r 4rg, r काय होईल इथे कॅन्सल होईल. ओके, मग काय मिळेल आपल्याला 4 न्यूमेरिकल व्हॅल्यू आधी राईट करूया 4 g कशाची व्हॅल्यू मिळाली आपल्याला tb मायनस ta मायनस टॉइस mg इज इक्वल टू किती मिळाले आपल्याला 4mg. इथे काय मायनस टॉइस mg, तिकडे गेल्यावर काय होईल प्लस टॉइस mg. सो इक्वेशन काय मिळेल मग आपल्याला tb मायनस ta इज इक्वल टू किती आहे 4mg, आणि इकडे मायनस तिकडे गेल्यावर काय होईल प्लस टॉइस mg. 4 प्लस 2 6mg tb मायनस ta इज इक्वल टू काय व्हॅल्यू मिळाली आपल्याला 6mg. tb मायनस ta म्हणजे काय टेन्शन ऍट बी पॉइंट मायनस टेन्शन ऍट ए पॉइंट, म्हणजेच काय डिफरन्स इन टेन्शन ऍट ए अँड बी पॉइंट इज 6mg. ओके, ठीक आहे, इन वर्टिकल सर्क्युलर मोशन पॉइंट ए आणि पॉइंट बी अपर मोस्ट पोझिशन आणि काय लोअर मोस्ट पोझिशन, दोन्ही पोझिशनच्या काय फाइंड आउट केल्या आपण वेलोसिटी. ओके, ए पॉइंटला किती मिळाली आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ rg आणि बी पॉइंटला किती मिळाली स्क्वेअर रूट ऑफ 5rg. राइट, आता इथे टेन्शन किती आहे t आहे,
मिनिमम असताना ते टेन्शन किती असेल 0, मॅक्सिमम असताना माहिती नाही. आणि बी पॉइंटला टेन्शन किती आहे टीबी. त्या दोघांचा काय काढला आपण डिफरन्स इन टेन्शन बिटवीन पॉइंट बी अँड पॉइंट ए किती मिळाला आपल्याला टी बी मायनस टी ए इज इक्वल टू किती मिळालं आपल्याला टेन्शन 6 mg. ओके वेलोसिटी ऍट पॉइंट बी किती मिळाली आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ 5 rg. वेलोसिटी ऍट पॉइंट ए किती मिळाली आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ rg. आता दोन पॉइंट राहिले कुठले सी पॉइंट आणि डी पॉइंट. कुठले दोन पॉइंट राहिले सी आणि डी. दोन्ही पॉइंटला जी काही वेलोसिटी असेल ती वेलोसिटी कशी मिळेल आपल्याला सेम मिळेल, फक्त डिरेक्शन वेगळी काय होऊ शकते चेंज होऊ शकते. ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूया.